पण सर मला मुद्दाम हे विचारायचं आहे, कारण तुम्ही या तीनही पिढ्यांचा प्रवास सांगितला. पण जेव्हा आपले वडील बाबा आमटे असतात तेव्हा प्रचंड दबावही असतो ना. ती एक लेगसी पुढे आपण कसे नेणार याची एक चिंताही असते, दडपणही असतं. या दडपणातून तुम्ही कसे बाहेर आलात? एक तर काय होतं की दडपण बाबांना आलं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की जेव्हा आम्ही निर्णय घेतला, आम्ही दोघांनी, म्हणजे आता 73 साली प्रकल्प सुरू झाला. हेमलकशाला जायला रस्ते नव्हते. पहिला पाऊस 15 जूनला पडतो, म्हणजे गोव्याला आधी येतो तो आमच्याकडे 15 जूनला. तर 6 महिने रस्ते बंद, नद्या आणि नाले भरलेले. 6 महिन्यात निरोप नव्हता येत. खायला चरिठाव मिळणं शक्यच नव्हतं. वरण आणि भात, म्हणजे तांदूळ आणि डाळ फक्त स्टोअर करून ठेवायचं. प्रत्येक आईवडिलाला असं वाटतं की आपण जे कष्ट उपसले ते आपल्या मुलांनी उपसू नये. त्याचं तर इथे उलटं होतं की इथे आनंदवना सगळ्या सुखसोयी होत्या आणि त्यांना. आणि दुसरा आमचा फायदा असा झाला की तिथे ज्या काही अडचणी आल्या त्याला वडीलधारा माणूस कोणीने सोडवायला. राईट ऑर रॉंग आम्हाला दोघांनाच निर्णय घेऊन ते तिथे डिसिजन घ्यावं लागायचं. आणि अशा पद्धतीने आपला कॉन्फिडन्स वाढत गेला आमचा. तर ते असं ते म्युच्युअल होतं खरं म्हणजे. पण त्यांनी त्यांच्या याच्या मुलाखतीत एकदा म्हटलं आहे की माझ्या आयुष्यात तर मी काम सुरू करण्यासाठी जीवन उपभोगलं होतं. हे दोघं तर लग्न झाल्याबरोबर हेमलकशाला गेले आणि आयुष्यामध्ये. पण त्याचं आम्हाला कधीच काही वाटलं नाही. निराशा कधीच आली नाही. निराशा अशी होती की पेशंट येत नव्हते आधी. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ज्यांच्यासाठी गेलो तेच येत नाहीत. कारण त्यांना काय होतं की कपडेवाल्या माणसाची भीती. एक तर त्यांनी खरं त्यांना एक्सप्लॉइट केलं असेल किंवा काय असेल, किंवा नको यांच्याशी संबंध. कारण ते दिगंबर होते, जस्ट लॉईन क्लॉथ मुलं तर पूर्ण दिगंबर होते. तर तो आणि भाषा वेगळी, माडिया ही भाषा. तरी हा पहिला वर्ष आमचं ते फार कठीण गेलं. मग आम्ही असा उलटा विचार केला की त्याला आता पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतात. तेव्हा तर हा शब्द नव्हता पॉझिटिव्ह थिंकिंग. आता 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 आलेलं की आपल्यावर त्यांचा विश्वास का म्हणून असावा. त्यांनी पाहिलेच नाही मॉडर्न मेडिसिन. त्यांच्याकडे मांत्रिक आहे, बळी देणारे आहे, तांत्रिक आहे, झाडपत्ती आहे. आणि हे तर काय आता दवाखाना नाही, डॉक्टर माहिती नाही, काही नाही, का म्हणून त्यांनी यावं. मग आम्ही गावागावात फिरून जेव्हा त्यांची भाषा शिकलो, त्यांच्या मांत्रिकांनी जे दुरुस्त न केलेले पेशंट हेल्पलेसली पडून राहायचे. तो म्हणायचे माझे उपाय संपले, आता घेऊन जायला देवाच्या मर्जीवर. तर अशा देवाच्या मर्जीवर देवाकडे जाण्याआधी आम्ही नातेवाईकांना म्हटलं की एक संधी आम्हाला द्या. झाडाखाली आमचं क्लिनिक आहे हेमलकशाला. ते खाटेवर टाकून आणायचे. त्यावेळेला आणलं की आम्हाला आनंद खूप. पण डायग्नोसिस कसं करायचं, इन्व्हेस्टिगेशन नाही, भाषा तेवढी चांगली नाही. थोडंसं स्टेथोस्कोप लावायचा, बघायचं, तपासून बघायचं आणि काहीतरी दोघांनी वादविवाद करून एक डायग्नोसिस ठरवायचं. मग लाईन ऑफ ट्रीटमेंट सुरू केल्यावर तो जर बरा झाला तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला व्हायचा. आणि तो ज्या खाटेवर आलेला ती खाट खांद्यावर घेऊन पायी जायचा. ही जाहिरात झाली. असा जेव्हा इथे जो माणूस देवाघरी जाणार होता हेमलकशाला गेल्यामुळे वाचला, असं ते लोकांमध्ये त्याचा प्रचार झाला.